श्री व्यंकटेश स्तोत्र श्री गणेशाय नमः श्री व्यंकटेशाय नमः। ओम नमोजी हेरंबा सकळादी तू प्रारंभा आठवणी तुझी स्वरूप शोभा वंदन भावे करीतसे नमन माझे हंसवाहिनी वाग्वर देवी लासिनी ग्रंथ वदावया निरूपणी भावार्थ खाणी जया माझी नमन माझे गुरुवर्या प्रकाश रूपा तू स्वामिया स्फूर्ती द्यावी ग्रंथ वदावया जेने श्रोतया सुख वाटे नमन माझे संत सज्जना आणि योगिया मुनी जना सकळ श्रोतया सज्जना नमन माझे साष्टांगी ग्रंथ एका प्रार्थना शतक महादोषांसी दाहक तो शुनिया वैकुंठ नायक मनोरथ पूर्ण करील जया माझी व्यंकटरमणा दया सागरा परिपूर्णा परंज्योती प्रकाश गहना करीतो प्रार्थना श्रवण कीजे जननी परित्वा पाळिले पितया परित्वा सांभाळिले सकळ संकटापासून रक्षिले पूर्ण दिधले प्रेमसुख हे अलौकिक जरी मानावे तरी जग हे सृजिल आघवे जनक जननी पण स्वभावे सहज आले अंगासी दीननाथा प्रेमांसाठी भक्त रक्षिले संकटी प्रेम दिदले अपूर्व गोष्टी भजनासाठी भक्तांच्या आता परिसावी विज्ञापना कृपाळू वा लक्ष्मी रमणा मज घालोनी गर्भाधना अलौकिक रचना दाखविली तू जन जाणता झालो कष्टी आता दृढ तुझे पायी घातली मिठी कृपाळू वा जग जेटी अपराध पोटी घाली माझी या अपराधांच्या राशी भेदोनी गेल्या गगनासी द्यावंता ऋषिकेशी आपुल्या ब्रिदासी सत्यकरी पुत्रांचे सहस्र अपराध माता काय मानी तयाचा खेद देवी तू कृपाळू गोविंद माय बाप मजलागी उडदांदा माझी काळे गोरे काय निवडावे निवडणारे कुचलिया वृक्षांची फळे मधुर कोठोनी असतील अराटी लागी मृदुता कोठोनी असेल कृपावंता पाषाणासी गुलमलता कैसिया परी फुटतील आपादमस्तकावरी अन्यायी परी तुझे पदरी पडिलो पायी आता रक्षण नाना उपायी करणे तुझ उचित समर्थांची घरीची श्वान त्यासी सर्वही देतीमान तैसा तुझा मनवितो दिन हा अपमान कवनाचा लक्ष्मी तुझे पाया तळी आम्ही भिक्षेंसी घालुनी झोळी येणे तुझी ब्रिदावळी कैसी राहील गोविंदा कुबेर तुझा भांडारी आम्हा फिरविसी दारोदारी यात पुरुषार्थ मुरारी काय तुझला पै आला द्रौपदीसी वश्रे अनंता देत होतासी भगवंता आम्हा लागी कृपणता कोठोनी आणली गोविंदा मायेची करुणी द्रौपदी सती अन्ये पुरविली मध्यरात्री ऋषेश्वरांच्या बैसिल्या पंक्ती तृप्त केल्या क्षणमात्रे अन्नासाठी दाही दिशा आम्हा फिरविसी जगदिशा कृपाळू वा परमपुरुषा करुणा कैसी तुझनये अंगीकारी या शिरोमणी तुझ प्रार्थितो मधुरवचनी अंगीकार केली या जणी मज हातीचे न सोडावे समुद्रे अंगीकारिली वडवानर तेने अंतरी होत असे विवळ ऐसे असुनी सर्व काळ अंतर साठविला तयाने कुर्मे पृथ्वीचा घेतला भार तेने सोडिला नाही बडिवार एवढा ब्रह्मांड गोल थोर त्याचा अंगीकार पै केला शंकरे धरिले हाला हला तेने निळवर्ण झाला गळा परित्यागिले नाही गोपाळा भक्तवत्सल गोविंदा माझ्या अपराधांच्या परी वर्णिता शिनला वैखरी दृष्टपतीत दुराचारी अदमाहुनी अदम विषयासक्त मंदमती आळशी कृपन कुव्यसनी मालिन मानसी सदा सर्व काळ सज्जनासी द्रोह करी सर्वदा वचनोक्ती नाही मधुर अत्यंत जनासी निष्ठुर सकळ पामरा माझी पामर व्यर्थ बडिवार जगिवाजे क्राम क्रोध मद मत्सर हे शरीर त्या धार कामकल्पनेसी थार दृढ येथे केला असे 18 भार वनस्पतीची लेखनी समुद्र भरला मशी करुणी माझे अवगुण लिहिता धरणी तरी लिहिले न जाती गोविंदा ऐसा पतित मी खरा परी तू पतित पावन शाड्य धरा तुवा अंगीकार केली या गदाधरा कोण दोष गुण गनिल नीचरतली रायासी तिसी कोण म्हणील दासी लोह लागता परी सासी पूर्वा स्थिती मग कैची गावीचे लोक लेंडवो हळ गंगेंसी मिळता गंगाजळ काकविष्टेंचे झाले पिंपळ तयांसी निद्य कोण म्हणे तसा कुजाती मी अमंगळ परी तुझा मनवितो केवळ कन्या देऊन या कुळ मग काय विचारावे जाणत असता अपराधी नर तरी का केला अंगीकार अंगीकारावरी अभेर समर्थन केला पाहिजे धाव पावरे गोविंदा हाती घेऊन या गदा करी माझ्या कर्मांचा चेंदा सचिदानंद श्रीहरी तुझ्या नामाची अपरिमित शक्ती तेथे माझे पाप किती कृपाळू वा लक्ष्मीपती बरवे चित्ती विचारी तुझे नाम पतित पावन तुझे नाम कलिमलदहन तुझे नाम भवतारण संकटनाशन नाम तुझे आता प्रार्थना एके कमळापती तुझे नामी राहो माझी मती हेची मागतो पुढत पुढती परंज्योती व्यंकटेशा
तू अनंत तुझी अनंत नामे, तया माझी अति सुगमे. ती मी सप्रेम स्मरुणी, प्रार्थना करीतसे. श्री व्यंकटेशा वासुदेवा, प्रद्युम्नता अनंत केशवा. संकर्षणा श्रीधरा माधवा, नारायणा आदिमूर्ते. पद्मनाभा दामोदरा, प्रकाश गहना परात्परा. आदि अनादि विश्वंभरा, जगदुद्धारा जगदीशा. कृष्णा विष्णू ऋषिकेशा, अनिरुद्धा पुरुषोत्तमा परेशा. नूरश्रीह वामन भार्गवेशा, बौद्ध कलंकी निजमूर्ती. अनाथ रक्षका आदिपुरुषा, पूर्ण ब्रह्म सनातन निर्दोषा. सकळ मंगळ मंगळाधीशा, सज्जन जीवना सुखमूर्ती. गुणातीता गुणज्ञा, निज बोध रूपानी मंगना. शुद्ध सात्विका सुज्ञा, गुण प्राज्ञा परमेश्वरा. श्रीनिधी श्रीवत्सला छनधारा, भयक्रुद भयनाशना. गिरिधरा दृष्ट दैत्य संहार करा, वीरा सुख करा तू एक. निखिल निरंजन निर्विकारा, विवेक खाणी वैरागरा. मधुर मूर दैत्य संहार करा, असुर मर्दनी उग्रमूर्ती. शंख चक्र गदाधरा, गरुड वाहना भक्त प्रिय करा. गोपी मनरंजना सुख करा, अखंडित स्वभावे. नाना नाटक सूत्रधारिया, जगद्व्यापका जगद्दर्या. कृपा समुद्रा करुणालया, मुनी जनध्येया मूळमूर्ती. शेषशयना सार्वभौमा, वैकुंठवासिया निरुपमा. भक्त कैवारिया गुणधामा, पाव आम्हाय समयी. ऐसी प्रार्थना करुणी, देवीदास अंतरी आठविला व्यंकटेश. स्मरता हृदयी प्रकटला ईश, त्या सुखासी पार नाही. हृदवी आरवी भरवली मूर्ती, त्या स्वरूपाची अलौकिक स्थिती. आपुले आपण श्रीपती, वाचे हाती वदवी तसे. ते स्वरूप अत्यंत सुंदर, श्रोती श्रवण कीजे सादर. सावळी तनु सुकुमार, कुंकुमाकार पादपद्ये. सुरेख सरळ अंगोलिका, नखे जैसी चंद्ररेखा. घोटी व सुनीळ अपूर्व देखा, इंद्र निळाचिये परी. चरणी वाळे घागरिया, वाकी वरत्या गुजरिया. सरळ सुंदर पोटरिया, कदळी स्तंभाचिये परी. गुडघे मांडिया जानुस्थळ, कटी तटी किंकिनी विशाळ. खालते विश्व उत्पाचिती स्थळ, वरी जळाळे सोनसळा. कटीवर ते नाभिस्थान, जेथोनी ब्रह्मा झाला उत्पन्न. उदरी त्रिवळी शोभे गहन, त्रैलोक्य संपूर्ण जया माझी. रक्षस्थळी शोभे पदक, पाहुनी चंद्रमा अधोमुख. वैद्य जयंती करी लखलख, विद्युलतेचिये परी. हृदयी श्रीवत्सलांछन, भूषण मिरवी श्री भगवान. तयावर ते कंठस्थान, जयासी मुनिजने अलौकित. उबंत बाहुदंड सरळ, नखे चंद्रा परिसी तेजाळ. शोभती दोन्ही करम कमळ, रातोत्पलाचिये परी. मनगटी विराजती कंकणे, बाहुवटी बाहुभूषणे. कंठिले आभाहरणे, सूर्यकिरणे उगविली. कंठावरती मुखकमळ, हनुवटी अत्यंत सुनीळ. मुखचंद्रमा अति निर्मळ, भक्त स्नेहाळ गोविंदा. दोन्ही अधरा माझी दंतपंक्ती, जिव्हा जैसे लावण्य ज्योती. अधरामृत प्राप्तीची गती, ते सुख जाणे लक्ष्मी. सरळ सुंदर नासिक, जेथे पावनासी झाले सुख. गंडस्थळीचे तेज अधिक, लखलकीत दोन्ही भागी. त्रिभुवनीचे तेज एक वटले, बरवे पण शिगेसी आले. दोन्ही पातयांनी धरिले, तेच नेत्र श्रीहरीचे. व्यंकटा भ्रुकटिया सुनिळा, कर्णद्वयाची अभिनव लीळा. कुंडलांच्या भाकती कळा, तो सुख सोहळा अलौकिक. भाळ विशाळ सुरेख, वरती शोभे कस्तुरी टिळक. केश कुरळ अलौकिक, मस्तकावरी शोभती. मस्तकी मुकुट आणि किरीटी, स्वभोवती झिळमिळ्यांची दाटी. त्यावरी मयूर पिच्छांची वेटी, ऐसा जगजेठी देखिला. ऐसा तू देवादिदेव, गुणातीत वासुदेव. माझी या भक्तिस्तव, सगुण रूप झालासी. आता करू तुझी पूजा, जगज्जीवना अधोक्षजा. आर्ष भावार्थ हा माझा, तुझ अर्पण केला असे. करुणी पंचामृत स्नान, शुद्धोद्यक वरी घालून. तुझ करू मंगल स्नान, पुरुष सुक्ते करुणिया. वस्त्रे आणि अद्योपवित, तुझ लागी करू प्रित्यर्थ. गंधाक्षता पुष्पे बहुत, तुझ लागी समर्पू. धूप दीप नैवेद्य, फल तांबूल दक्षिणा शुद्ध. वस्त्रभूषणे गोमेद, पद्य रागादी करुणी. भक्तवत्सला गोविंदा, ही पूजा अंगीकारावी. परमानंदा नमस्कारुनी, पादारविंदा मग प्रदक्षिणा आरंभिली. ऐसा सोडोपचारे भगवंत, यथाविधी पूजिका हृदयात. मग प्रार्थना आरंभिली, बहुत वर प्रसाद मागावया. जय जयाजी श्रुती शास्त्र आगमा, जय जयाजी गुणातीत परब्रह्मा. जय जयाजी हृदयवासिया रामा, जग उद्धारा जग उद्धरो. जय जयाजी पंकजाक्षा, जय जयाजी कमळाधीशा. जय जयाजी पूर्ण पुरेशा, अव्यक्त व्यक्ता सुखमूर्ते. जय जयाजी भक्त रक्षका, जय जयाजी वैकुंठनायका.
जय जयाजी जगपालका भक्तांसी सखा तू एक, जय जयाजी निरंजना, जय जयाजी परात्पर गहना, जय जयाजी शून्यातीत निर्गुणा, परिसावी विज्ञापना एक माझी, मजलागी देई ऐसा वर, जेने घडेल परोपकार, हेची मागणे साचा, लग्नार्थीयांचे व्हावे लग्न, धनार्थी यासी व्हावे धन, पुत्रार्थीयांचे मनोरथ पूर्ण, पुत्र देऊनी करावे, पुत्र विजयी आणि पंडित, शतायुषी भाग्यवंत, पितृसेवेसी अत्यंत रत, जयाचे चित्त सर्व काळ, उदार आणि सर्वज्ञ व्हावा भाग्यवंत, शत्रूचा व्हावा निस्पात, सभा व्हावी वश समजता, ग्रंथ पठणे करुणिया, विद्यार्थी अंती व्हावे मोक्ष साधन, ऐसे प्रार्थनेसी कीजे मन, एवढे मागतो वरदान, कृपानिधे गोविंदा, प्रसन्न झाला व्यंकटरमण, देवीदासांसी दिदले वरदान, ग्रंथाक्षरी माझे वचन, यथार्थ जाण निश्चयसी, ग्रंथी धरोणी विश्वास, पठन करील रात्रंदिवस, त्या लागी मी जगदीश, क्षण एक न विसंबे, इच्छा धरुणी करील पठन, त्याचे सांगतो मी प्रमाण, सर्व कामनेसी साधन, पठन एक धनार्थीयाने 21 दिवस, कन्यार्थीयाने शशनमास, ग्रंथ आदरे वाचावा, क्षय अपस्मार कुष्ठादी रोग, इत्यादी साधने प्रयोग, त्यासी एक मंडळ सांग, पठने करुणी कार्यसिद्धी, हे वाक्य माझे नेमस्त, ऐसे बोलिला श्री भगवंत, साचन मानी जयाचे चित्त, त्यासी अध्यपात सत्य होय, विश्वास धरिल ग्रंथपठनी, त्यासी कृपा करील चक्र पाणी, वर दिदला कृपा करुणी, अनुभवे कळो येईल, गजेंद्राची या आकांतासी, कैसा पावला ऋषिकेशी, प्रल्हादाची या भावार्थासी, स्तंभातुनी प्रकटला वज्रासाठी गोविंदा, गोवर्धन परमानंदा, उचलोनी या स्वानंद कंदा, सुखी केले तये वेळी, वत्साची परिभक्तांसी, मोहे पान्हावे धेनू जैसी, मातेच्या स्नेह तुलनेसी, त्याच परी घडलेसे, ऐसा तू माझा दातार, भक्तांसी घालीसी कृपेची पाखर, हात याचा निर्धार, अनाथनाथ नाम तुझे, श्री चैतन्य कृपा अलौकिक, संतोषोनी वैकुंठ नायक, वर दिदला अलौकिक, जेने सुख सकळांसी, हा ग्रंथ लिहिता गोविंद, या वचनी न धरावा भेद, हृदयी वसे परमानंद, अनुभव सिद्ध सकळांसी, या ग्रंथाचा इतिहास, भावे बोलिला विष्णुदास, आणिक न लागती सायास, पठन मात्रे कार्यसिद्धी, पार्वतीस उपदेशी कैलास नायक, पूर्णानंद प्रेम सुख, त्याचा पारण जाणती, ब्रह्मांतिक मुनी सुरवर, विस्मित प्रत्यक्ष प्रकटेल नवमाळी, त्रैलोक्य भजत त्रिकाळी, ध्याती योगी आणि चंद्रमौळी, शेषाद्रीप पर्वती उभा असे, देवी दास विनवी श्रोतया चतुरा, प्रार्थना शतक पठन करा, जावया मोक्षची या मंदिरा, काही न लागती सायास, एका ग्रंथे चित्ते एकांती, अनुष्ठान कीजे मध्यरात्री, बैसोनी या स्वस्थ चित्ती, प्रत्यक्ष मूर्ती प्रकटेल, तेथे देह भावासी नुरे ठाव, अवघा चतुर्भुज देव, त्याचे चरणी ठेवूनी भाव, वर प्रसाद मागावा, इति देवीदास विरचितं व्यंकटेश स्तोत्रम संपूर्णम.